हे बाबा शिनू, अरे आपल्या गावात मुंबईत चायनीज दिला असा मग चल खाऊ जाऊया. हे चायनीज नको रे, मी ऐकला तर चायनीज खाऊन लोक मरतात. ए माझी आजी म्हणता लोक आपल्या कर्माण मरतात. तुम्ही हायच मारा, मी चाललंय. ए नको नको, आम्ही पण येतो. चल. ए भावाशी, तू हे आणलास खरा, पण मागवायचं काय? माका पण माहित नाही रे, फक्त चायनीज बोलतात ना तेवढाच माहित. अरे पण चायनीज मधला कुठला चायनीज? हा त्या काय तर सूप खाऊ घेतात लोक. मेल्या सुपांना तांदूळ निवडतात, सूप काय खाऊची गोष्ट आहे? भावशिन्नू ता बघा, त्या टेबलवर बघा, लाल फोडणीचो भात आणि त्यावर कवटाची पोळी असा. पण ते बोलतात काय? ता माका कसं माहिती? मग लाल फोडणीचा भात सांगायचा. ते बघ काय ते गांडोळ सारखा काय खातात लोक? चायनामध्ये पण ह्याच खातात, माका माहित नाही. मग चायनावाल्यांका मारण दे, आमका कित्याक मारत? नको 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 नको. अरे खय घेऊन इलस, तुका मागूची अक्कल नाही का? काय आला तुमका? कित्याक बांधतास? काय वया तुमका? हे मालवणी काकानू, आमका ना आता चायनीज वया. चायनीज वया? पण चायनीज मध्ये काय वया? चायनीज मध्ये हा त्या 2 नंबर टेबलवर तो फोडणीचा भात दिसता, त्यावर कवटाची पोळी दिसता ना, ता वया. अच्छा, ट्रिपल राईस म्हणतात त्या का? ए बाबले 2 ट्रिपल राईस हट रे. ह्या ट्रिपल राईस काय असता पण? अरे आपण 3 जण असो ना, 1 2 3 ट्रिपल राईस.